हेलो डियर स्टूडेंट्स, माय सेल्फ गोविंद दसपुते एंड लास्ट फ्यू लेक्चर्स वी डिस्कस पॉइंट दैट इज द सॉलिड डोसेज फॉर्म। गेले काही दिवसांपासून आपण सॉलिड डोसेज फॉर्म हा चैप्टर डिस्कस करतो आहे आणि या चैप्टर हा चैप्टर डिस्कस करत असताना आपण यातला सब पॉइंट जो काही आहे पावडर हा मेनली डिस्कस केलेला आहे। व्हाय आय एम रिपीटिंग मोर दॅन मोर, मी पुन्हा पुन्हा काय रिपीट करतो आहे की आपण काय पाहिलं आहे काय नाही पाहिलं आहे, कारण दीज आर द ऑनलाईन लेक्चर्स, हे ऑनलाईन लेक्चर्स आहे, त्यामुळे मी जे काही पॉईंट्स आपले लास्ट लेक्चर किंवा फर्स्ट लेक्चरपासून झालेले असतील, हा चॅप्टर स्टार्ट केल्यापासून, दीज आर द रिपीट फॉर एव्हरी लेक्चर, ते पॉईंट मी एव्हरी लेक्चरला रिपीट करतो फॉर गुड रिमेंबरिंग यू, तुमच्या चांगल्या रिमेंबरिंगसाठी। मग त्यातला आपण फर्स्ट पॉईंट पाहिला आहे पावडर, त्यात पावडरची डेफिनेशन पाहिली। अ फार्मास्युटिकल पावडर इज अ मिक्सचर ऑफ फाइनली डिवाइडेड ड्रग अँड ऑर केमिकल्स इन ड्राय फॉर्म अँड दीज आर यूज इंटरनली ऑर एक्सटर्नली। दिस इज द डेफिनेशन ऑफ पावडर। इन विच इन्व्हॉल्व द सम ॲडव्हान्टेजेस ऑफ पावडर, सम डिसॲडव्हान्टेजेस ऑफ पावडर। नेक्स्ट पॉईंट दॅट कवर मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ पावडर्स। आफ्टर दीज टू पॉइंट्स वी कवर मेन पॉइंट दॅट इज द मिक्सिंग ऑफ पावडर। पावडर मिक्सिंग हा पण पॉईंट आपण पाहिलेला आहे, याच्या मागच्या लेक्चरला पण मी तो डिस्कस केला आहे, पुन्हा एकदा डिस्कस करूया। त्यामध्ये मिक्सिंग ऑफ पावडरच्या त्यांनी पाच स्टेप सांगितल्यात, पाच मेथड सांगितल्यात। त्यामध्ये फर्स्ट स्पॅच्युलेशन, ट्रिचुरेशन, जिओमेट्रिक डायल्युशन, सिफ्टिंग अँड थंबलिंग, दीज आर द फाईव्ह मेथड्स, या आपण चांगल्या पद्धतीने डिस्कस केलेल्या आहेत। त्यानंतर पुढचा सब पॉईंट पाहिला होता आपण पॅकेजिंग ऑफ पावडर्स, पावडर कशा प्रकारे पॅक केले जातात किंवा पॅकेजिंग कशी आहे, त्यासाठी रॅपिंग ऑफ पावडर्स अँड डबल रॅपिंग, या वेगवेगळ्या पद्धती, या दोन पद्धतीने पावडर्स पॅक केले जातात। मग रॅपिंग ऑफ पावडरसाठी व्हाईट ग्लेज पेपर यूज केला जातो। त्यानंतर नेक्स्ट मेन पॉईंट पाहिला होता आपण क्लासिफिकेशन ऑफ पावडर। मग क्लासिफिकेशन ऑफ पावडरच्या अंडर त्यांनी पाच पॉईंट सांगितले होते, बल्क पावडर फॉर इंटरनल यूज, बल्क पावडर फॉर एक्सटर्नल यूज। आणि बल्क पावडर फॉर एक्सटर्नल यूजच्या अंडर आपण पुन्हा चार सब पॉईंट पाहिलेत, चार सब ॲप्लिकेशन पाहिलेत बल्क पावडरच्या, सॉरी बल्क पावडर फॉर एक्सटर्नल यूजचे चार ॲप्लिकेशन्स। फर्स्ट टेस्टिंग पावडर, इन्सपुलेशन, स्नूप्स अँड डेंटिफ्रायझेस, हे आपण डिस्कस केलेले आहेत। नंतर आपण पॉईंट पाहिला होता सिम्पल अँड कंपाऊंड पावडर फॉर इंटरनल यूज, फोर्थ पॉईंट ऑल्सो पावडर एनक्लोजिंग कॅचेस अँड कॅप्सूल, अँड लास्ट लेक्चर वी डिस्कस लास्ट पॉईंट, फिफ्थ नंबर पॉईंट क्लासिफिकेशन ऑफ पावडर्समध्ये पाहिला होता टॅबलेट ट्रिचुरेट्स अँड इट अल्सो कॉल्ड मोल्डेड टॅबलेट। टॅबलेट ट्रिचुरेट्सलाच काय म्हटलं जातं, मोल्डेड टॅबलेट्स असं म्हटलं जातं। मग हे जे काही मोल्डेड टॅबलेट्स आहे किंवा टॅबलेट ट्रिचुरेट्स आहे, दीज आर पावडर मोल्ड केले जातात टॅबलेटमध्ये, आणि हे जे काही मोल्डेड टॅबलेट आहे त्या फ्लॅट आणि सर्क्युलर डिस्क असतात, म्हणजे थोडक्यात फ्लॅट आणि गोल आकाराच्या असतात। आणि यामध्ये कंटेंट काय असतो, ड्रग काय असतो, तो पोटेंट ड्रग असतो विथ लॅक्टोज, डेक्स्ट्रोज यासारख्या डायल्युएंटसोबत तो मिक्स केलेला असतो। मग ह्या टॅबलेट, मोल्डेड टॅबलेट ज्या बनवल्या जातात त्यासाठी एक ॲपरॅटस आहे, त्या ॲपरॅटसचं नाव आहे टॅबलेट ट्रिचुरेट मोल्ड। ॲपरॅटसचं नाव काय आहे, टॅबलेट ट्रिचुरेट मोल्ड, आणि ॲपरॅटस स्टेनलेस स्टील आणि प्लास्टिकपासून बनवलं जातं। मग या ॲपरॅटसमध्ये एक अप्पर परफोरेटेड प्लेट असते, लोअर परफोरेटेड प्लेट असते आणि लार्ज पेग्स असतात। त्यानंतर या ॲपरॅटसची कॅपॅसिटी, मोल्ड आर अवेलेबल, म्हणजे वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल असतात, ज्यांची कॅपॅसिटी 30 ते 250 mg। आणि जनरली टॅबलेट ट्रिचुरेस म्हणजे ही mg कॅपॅसिटी आहे, 30 ते 250 वेगवेगळ्या साईजची। आणि ॲट अ टाईम किती मोल्डेड टॅबलेट तयार करत आहे, तर 50 ते 250 टॅबलेट तयार केल्या जातात। त्यानंतर याचा यूज कसा केला जातो, जी काही आपला पोटेंट सबस्टन्स घ्यायचा, एक डायल्युएंट घ्यायचा कोणता पण, जो पण सुटेबल असेल, मे बी लॅक्टोज असेल, मे बी डेक्स्ट्रोज असेल, ते मिक्स करायचे। मिक्स केल्याच्यानंतर त्यामध्ये 60% अल्कोहोल यूज करून त्याची
स्टीप पेस्ट बनवायची आणि ती पेस्ट काय करायची आहे, अप्पर परफोरेटेड प्लेटच्या प्लेटमध्ये जे काही होल्स आहेत त्या होल्समध्ये स्पॅच्युलाच्या साहाय्याने ती फिलअप करायची. फिलअप केल्याच्यानंतर ते अप्पर परफोरेटेड प्लेट लोअर परफोरेटेड प्लेटवरती ठेवून द्यायचे, लार्ज पेग्स क्लोज करायचे आणि लिटल प्रेशर ॲप्लाय करायचा. लिटल प्रेशर ॲप्लाय केल्याच्यानंतर अप्पर परफोरेटेड प्लेट ओपन केल्याच्यानंतर जे काही तयार होईल दॅट आर द मोल्डेड टॅबलेट्स. मग हे जे काही मोल्डेड टॅबलेट्स आहे त्याचं आपल्याला कॅलिब्रेशन करावं लागतं. मग हे कॅलिब्रेशन कशाच्या साहाय्याने केलं जातं, लॅक्टोजच्या साहाय्याने कॅलिब्रेशन केलं जातं. पुन्हा काय करतात, लॅक्टोज आणि 60% अल्कोहोल घेतात, त्याला काय करतात मिक्स करतात व्यवस्थित, त्याची पेस्ट बनवतात आणि ती पेस्ट पुन्हा एकदा अप्पर परफोरेटेडमध्ये ठेवतात. त्याला 24 तासासाठी ड्राय होऊ देतात. का ड्राय होऊ देतात, जे अल्कोहोल सोबत जी पेस्ट बनवलेली आहे त्या अल्कोहोलचं काय होऊन जातं, होलाटाईलायझेशन होऊन जातं किंवा ते अल्कोहोल होलाटाईल होऊन जातं. आणि त्यानंतर जे काही परफेक्ट आणि स्मूथ टॅबलेट्स बनलेले असतात त्याच टॅबलेट्स वे करायच्या आणि त्यावरून ऑर्डर कॅल्क्युलेट द वेट फॉर ऑदर होल्स. दिस इज द कॅलिब्रेशन ऑफ मोल्ड. त्यानंतर डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू ऑफ मेडिकमेंट्स काढले जाते. इट मीन्स फाइंड आउट द प्रपोर्शन ऑफ मेडिकमेंट्स विच डिस्प्लेस वन पार्ट ऑफ लॅक्टोज, ही व्हॅल्यू त्यामध्ये सर्च केली जाते. त्यानंतर लास्ट पॉईंट पाहिला होता आपण यामध्येच, पॅकेजिंग आणि स्टोरेज, की जे काही टॅबलेट ट्रिचुरेट्स तयार झालेले आहेत त्याचे पॅकेजिंग आणि स्टोरेज काय, दीज आर द म्हणजे कशामध्ये स्टोअर केले जातात किंवा कशामध्ये पॅक केले जातात, एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक केले जातात. का पॅक केले जातात एअरटाईट कंटेनरमध्ये, मॉइश्चरपासून प्रोटेक्ट होण्यासाठी एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक केले जातात. देन आणि ड्राय कूल प्लेसमध्ये किंवा सॉरी स्टोअर इन कूल प्लेस, कूल प्लेसमध्ये स्टोअर केले जातात. हे पॉईंट आपण इथपर्यंत आपण लास्ट लेक्चरला डिस्कस केलेलं आहे. आणि नेक्स्ट पॉईंट आपण डिस्कस करतो आहे डिस्पेन्सिंग ऑफ पावडर्स, की पावडर्स डिस्पेन्स करताना इन्व्हॉल्विंग स्पेशल प्रॉब्लेम्स, की पावडर डिस्पेन्स करताना जे काही प्रॉब्लेम्स येतात ते आपल्याला या ठिकाणी डिस्कस करायचे आहेत. दे गिव द नंबर ऑफ प्रॉब्लेम्स अराइज व्हाइल डिस्पेन्सिंग अ पावडर कंटेनिंग होलाटाईल सबस्टन्सेस. म्हणजे पावडर डिस्पेन्स करत असताना खूप सारे प्रॉब्लेम्स किंवा खूप सारे स्पेशल प्रॉब्लेम्स येतात. त्यापैकी आपण स्पेशल प्रॉब्लेम्स होत आहोत ॲज लाईक अ होलाटाईल सबस्टन्सेस, हायग्रोस्कोपिक अँड डेलिसिक्वेंट्स पावडर, इफ्लोसंट पावडर, युटेटिक मिक्सचर, लिक्विड्स, एक्सप्लोजिव सबस्टन्स, पोटेंट ड्रग्स, ग्रॅन्युलर पावडर्स अँड लास्ट वन इफरवसन ग्रॅन्युल्स. म्हणजे दे गिव्ज द स्पेशल 9 प्रॉब्लेम्स. हाऊ मेनी प्रॉब्लेम्स स्पेशल, म्हणजे भरपूर सारे प्रॉब्लेम्स येऊ शकतात पावडर डिस्पेन्स करत असताना, पण त्यांनी स्पेशल किती प्रॉब्लेम्स सांगितलेत, स्पेशल गिव द 9 प्रॉब्लेम्स. मग इन विच अंडर द होलाटाईल सबस्टन्सेस सर्टन व्हिजिटेबल पावडर्स कंटेन होलाटाईल ऑइल्स, की काही व्हिजिटेबल पावडर्समध्ये होलाटाईल ऑइल असतात. टू प्रिव्हेंट द लॉस ऑफ होलाटाईल ऑइल, आणि त्या होलाटाईल ऑइलचा लॉस थांबण्यासाठी दिस व्हेजिटेबल ड्रग्स मस्ट बी पावडर, या व्हेजिटेबल ड्रगला पावडर केलं जातं. का पावडर केलं जातं व्हेजिटेबल ड्रगला, म्हणजे व्हेजिटेबल्समध्ये होलाटाईल ऑइल प्रेझेंट असतं आणि ते होलाटाईल ऑइल वाया जाऊ नये, त्याचा लॉस होऊ नये म्हणून व्हेजिटेबल सबस्टन्सला पावडर फॉर्ममध्ये घेतलं जातं. सिमिलरली द होलाटाईलायझेशन ऑफ सबस्टन्स लाईक मेंथॉल, कॅम्फॉर अँड इसेन्शियल ऑइल्स मे टेक प्लेस ऑन इनकॉर्पोरेशन इन पावडर्स. दिस इज प्रिव्हेंटेड ऑर ॲट लिस्ट मिनिमाइज बाय युझिंग द डबल रॅपिंग. आणि होलाटाईल सबस्टन्समधले जे काही होलाटाईल ऑइल जर लॉस होताना वाचवायचं असेल तर त्याला पॅकेजिंग कसे असले पाहिजे, डबल रॅपिंग. द इनर रेपर शुड बी ऑफ वॅक्स पेपर अँड आउटर रेपर मे बी अ थिक पेपर. आणि त्याचे इनर जी काही पॅकेजिंग आहे ती कशी असणार आहे, वॅक्स पेपरने, आणि आउटर जे आहे दीज आर फ्रॉम थिक पेपर. देन नेक्स्ट हायग्रोस्कोपिक अँड डेलिसिक्वंट पावडर. मग हायग्रोस्कोपिक काय आहे ते पाहू आपण. द पावडर्स विच ॲब्सॉर्ब
मॉइस्चर फ्रॉम द ॲब्सॉर्ब मॉइस्चर फ्रॉम द ॲटमॉस्फियर, म्हणजे ॲटमॉस्फियरमधनं ॲब्सॉर्ब द मॉइस्चर फ्रॉम ॲटमॉस्फियर, ॲटमॉस्फियरमधलं मॉइस्चर जर ॲब्सॉर्ब केलं, दीज आर द हायग्रोस्कोपिक सबस्टन्स, त्याला काय म्हणतात हायग्रोस्कोपिक सबस्टन्स. आणि बट सर्टन पावडर्स ॲब्सॉर्ब मॉइस्चर टू अ ग्रेट एक्सटेंट दॅट दे गो इन टू द सोल्युशन, दीज आर कॉल्ड ॲज डेलिसिक्वंट पावडर्स. समजले डेफिनेशन, दीज आर द टू, फर्स्ट हायग्रोस्कोपिकची डेफिनेशन अँड डेलिसिक्वंटची डेफिनेशन. एक्झाम्पल ऑफ सच सबस्टन्सेस इन्क्लूड अमोनियम क्लोराईड आयन अँड अमोनियम सायट्रेट, पेप्सिन फिनोबार्बिटोन, सोडियम ब्रोमाइड, सोडियम आयोडाइड, पोटॅशियम सायट्रेट, झिंक क्लोराईड. सच सबस्टन्सेस आर युजली सप्लाय इन ग्रॅन्युलर फॉर्म इन ऑर्डर टू एक्सपोज लेस सर्फेस एरिया टू द ॲटमॉस्फियर. दिस पावडर शुड नॉट बी फाईनली पावडर, सच पावडर शुड बी डबल रॅप इन ह्युमिड वेदर ऑर व्हेन डीलिंग विथ व्हेरी डेलिसिक्वंट सबस्टन्सेस, फर्दर रॅपिंग इन ॲल्युमिनियम फॉईल ऑर प्लास्टिक कवर बी ॲडेझिबल. जे यातलं जर प्रॉब्लेम अवॉइड करायचा असेल तर त्यांनी जे काही सांगितलं आहे की हायग्रोस्कोपिक अँड इट ऑल द रॅप इन किंवा पॅक इन अ डबल रॅप इन ह्युमिड वेदर अँड हॅव अ रॅपिंग विथ ॲल्युमिनियम फॉईल, ॲल्युमिनियम फॉईलनं रॅप करायचं आहे आणि त्याचबरोबर काय करायचं आहे प्लास्टिक कवर पण या हायग्रोस्कोपिक अँड डेलिसिक्वंट पावडर्सला द्यायचं आहे, त्यावेळेस त्याचे प्रॉब्लेम्स अवॉइड होतील. देन नेक्स्ट पॉइंट, इफरवसंट ग्रॅन्युलर्स, सम क्रिस्टलाईन सबस्टन्सेस लिबरेट वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन होल्ली ऑर पार्टली ऑन एक्सपोजर टू ह्युमिड ॲटमॉस्फियर ऑर ड्युरिंग ट्रिचुरेशन अँड दस बिकम वेट ऑर लिक्विफाय. फॉर एक्झाम्पल ऑफ सच सबस्टन्सेस इन्क्लूड कॅफिन, कॅफिन, सायट्रिक ॲसिड, फेरस सल्फेट. दिस डिफिकल्टी मे बी ओव्हरकम बाय युझिंग आयदर करस्पॉन्डिंग अनहायड्रस साल्ट ऑर अँड इनर्ट सबस्टन्स मे बी मिक्स विथ इफ्लोरोसंट सबस्टन्सेस बिफोर इनकॉर्पोरेटिंग विथ अदर इन्ग्रेडियंट्स. Here is the show the iprosant powder. Some crystalline substances liberate water of crystallization wholly or exposure to humid atmosphere. The next point is the eutetic mixture. When two or more substances are mixed together, they liquefy due to the formation of a compound which has a lower melting point than the individual substances. Such substances are called eutetic substances. Example of such substances include menthol, thymol, camphor, phenol, xylol, aspirin and chlorohydrate. These are the example of eutetic mixture. These substances can be dispensed by two methods. Dispense as a separate set of powders with direction that one set of each kind shall be taken as a dose. An equal amount of second, this is the first, dispense as a separate set of powders with directions that one set of each kind shall be taken as a dose. And second is the, an equal amount of any of inert absorbent like magnesium carbonate, light magnesium oxide, kaolin, starch, lactose, calcium phosphate, etc. may be
mix with eutectic substances and then blend together lightly with a spatula on a sheet of paper. When in addition to liquefy substances or ingredients are also present in the liquefiable substances should first be tritured together to form the eutectic mixture. Then the remaining ingredients of the prescription are incorporated and mixed together. They have for the eutectic mixture, they give the one example, that is the dispense 50 gram of the following insufflations. It giving menthol 5 gram, camphor 5 gram, ammonium chloride 30 gram, light magnesium carbonate 60 gram, and make an insufflation. Direction, they give the direction for it to be used as a directed, and they have given the method. That method is the separately powder each ingredients and weigh required quantity of menthol, camphor and ammonium chloride. Mix them in ascending order of their weight in a mortar to form a liquid. Add light magnesium carbonate to make a free flowing powder. Passing powder through number 85 sieve and dispense the powder in an airtight container. This is all about the eutectic mixture. Next problem involved in the dispensing of powders, that is the liquids. In certain prescriptions, the liquid medicaments are also incorporated in dispensing powders. If the quantity of the liquid is small, it may be triturated with an equal amount of powder. Then the rest of ingredients are incorporated in small portion with continuous trituration. If the quantities of liquids are large, then the absorbent must be added. Liquid extract and tinctures are evaporated to supply mass in a china dish. Lactose or some other suitable diluent is mixed and then continue the evaporation to dryness. Mix other ingredients. Another alternative is to substitute a liquid extract by a dry extract. It's all about the liquid, that problem involving in a dispensing of powder. Next problem, that is the explosive substances. When an oxidizing substances such as potassium chlorate is mixed with reducing substances such as tannic acid, there are chances of holant explosion, which may lead to serious consciousness. They have again one example, dispense the following powder: potassium chlorate, tannic acid and sucrose. They give the potassium chlorate 0.6 gram, tannic acid 0.3 gram, sucrose 0.3 gram. Make a powder. They have given the direction, that direction is to be used as a directed. They give the method, that method is such type of combination or in a prescription is a very rare. Ya prakarcha prescription very kami pramanat is as a far as possible such prescription should not be dispensed. In case it is required to be dispensed, the powder each ingredient separately in mortar and mix them lightly with other ingredients. The other alternative is to powder each ingredient separately and dispense them in separate powder paper with suitable direction to be the patient regarding it for use.
Then next point is the potent drugs. The substances having a maximum dose of less than 1 gram. 1 gram means 60 mg, and poisonous substances are regarded as the potent drugs. Small quantities of potent drugs should not be weighed on dispensing balance. The potent drug is triturated with some diluent such as lactose in definite proportion to make a weighable quantity for each powder. Generally, potent drug is reduced to fine powder, and to this an equal quantity of diluent is mixed by through trituration in a mortar. Then the rest of diluent is incorporated in successive portion with through trituration each time. The whole of the diluent should never be added to the drug at one time, otherwise the potent drug will not be mixed ununiformly and thoroughly in the diluent. For it, they give the one example, that is the dispensing the following powders. Codon phosphate give the 10 mg. Make it powder. It give the direction, take on powder before going to the bed. The quantity of codon phosphate prescribed is very small, and it is not possible to weigh it on dispensing balance. A minimum weighable quantity is 100 mg. They give the one method for it. That method is finely powder and weigh 100 mg of codon phosphate and 900 mg of lactose. Mix them in ascending order of their weight on a piece of paper with powder of spatula. Then out of 1.0 gram of triturate, weigh 100 mg of each powder. It means contain 10 mg of codon phosphate and pack in powder paper. Prepare 5 such powder, label and dispense. They give the again one example, that is the dispensing the powder prednisone 8 mg. Make powder. It also, the quantity of prednisone prescribed is very small, and it is not possible to weigh it on dispensing balance. Minimum weighable quantity is 100 mg. Method is the finely powder and weigh 100 mg of prednisone and 900 mg of lactose. Mix them in ascending order of their weight and on a piece of paper with powder spatula, and out of 1.0 gram of triturate and take out 400 mg. It means contains 40 mg of prednisone, and mix it with 100 mg of lactose. It weigh out 100 mg for each powder and prepare 4 such powders and discard the rest, pack in paper and label and dispense. So in this lecture we discuss main point, that is the dispensing of powder dispensing involves some special problems, in which first problem, volatile substances. Such powders contain the volatile, and to avoid the prevention of volatile oil, these pack in a double wrapping. Outer inner wrap is the wax paper and outer wrap is the thick paper. Then hygroscopic and dilisequent powder. Hygroscopic means to absorb the moisture from atmosphere. These are the hygroscopic. And dilisequent means powders absorb moisture to such great extent, that are the dilisequent powders. Then effervescent powders. Some crystalline substances liberate water
crystallization wholly or partially on exposure to humid atmosphere, drug trituration, and thus become wet or liquefied. Then next point, that is the eutectic mixture. When two or more substances are mixed together, they liquefy due to the formation of a compound which has a lower melting point than the individual substances. These are the eutectic mixture. Next is the liquid. In certain prescriptions, the liquid medicaments are also incorporated in dispensing powders. If the quantity of the liquid is small, it may be triturated with an equal amount of powder. Then the rest of the ingredients are incorporated in a small portion with continuous trituration. It is the liquid. Next, that is the explosive substances. When on oxidizing substances such as potassium chlorate is mixed with reducing substances such as tannic acid, there are chances of volatile explosion which may lead to serious consciousness. Also cover point, that is the potent drug. The substances having a maximum dose of less than 1 grain, 1 grain means 60 mg, and poisonous substances are regarded as the potent drugs. It is the potent drug. These problems covered in this lecture, that involving arising and develop in the dispensing of powders. Remaining part will be discussing next lecture.